नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। तर आज आपण टोफू बटर मसाला बनवणार आहोत। अगदी नवीन व रेस्टॉरंटसारखी टेस्टी आणि मुख्य म्हणजे दह्याविना व्हीगन अशी बनवणार आहोत। अगदी हेल्दी रेसिपी आहे। टोफू म्हणजे सोया पनीर। त्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात। तर इकडे मी लसूण, दालचिनी, हिरवी वेलची, आलं, लवंग, तमालपत्र, मीठ, कस्तुरी मेथी, हळद, मिरची पूड, जिरे पूड, धणे पूड, काजू, बटर, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो तसेच टोफू म्हणजे सोया पनीर घेतलेला आहे। अगदी हेल्दी आहे। सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहे। सगळ्यात आधी आपण काजू गरम पाण्यात थोडे भिजवत ठेवूयात, म्हणजे पेस्ट छान सॉफ्ट होते। आता एका कढईत आपण सगळ्यात आधी अमूलचं इथे मी बटर वापरलेलं आहे, असं स्प्रेड करायचं, म्हणजे तळताना चिकटणार नाही। थोडंसं तेल ह्याच्यासोबत बटर सोबत टाकलं तरी चालेल। त्यानंतर मी इथे अख्खा असा टोफूचा पीस अख्खा असं थोडासा तळून आपण घेणार आहोत। तुम्ही छोटे छोटे क्यूब्स केलेत तरी चालेल। मी इथे अख्खाच असा तळून घेते। सर्व बाजूंनी असं थोडंसं सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचं। खूप जास्त आपण फ्राय नाही करायचं। जास्त फ्राय केले की त्यातले पोषण तत्व थोडे कमी होतात। गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवून हे तळलंय। तुम्ही पॅनमध्ये पण फ्राय करू शकता तरी चालेल। थोडंसं गोल्डन रंग आला की आपण काढून घ्यायचं। आता त्याच कढईमध्ये आपण एक पळी तेल घालूयात। तेल गरम झालं की मग तमालपत्र, दालचिनी, हिरवी वेलची व लवंग घालूयात। सर्व खडे मसाले घालूयात। परतवून लगेचच आपण बारीक चिरलेला कांदा घालूयात। आणि मंद आचेवर सोनेरी रंग येईपर्यंत आपण परतवून घ्यायचा। कच्चा ठेवू नका कांदा। कांदा शिजेपर्यंत आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण, भिजवून घेतलेले काजू आणि टोमॅटो घालूया। आणि अशी पेस्ट करून घ्यायची। कांदा परतवून घेऊयात। आणि वाटून घेतलेली प्युरी घालूयात। आणि मी धणेपूड व जिरेपूड तसेच मीठही घातलेले आहे। एकत्रित सर्व मी आता परतवून घेते।
गॅसची फ्लेम मंद ठेवायची. आता कढईवर आपण ताट ठेवून थोडंसं तेल सुटेपर्यंत ठेवायचं 5-1 मिनटं. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची, नाहीतर करपू शकतं, तळाशी लागू शकतं. त्यामुळे टेस्ट सगळी आपली खराब होऊ शकते. आणि मिक्स करायचं. हे बघा, असं थोडंसं लागू शकतं. आता यात आपण हळद व मिरची पूड घालून परतवून घेऊया. आता हे आपण फ्राय केलेलं टोफू असे मी क्यूब छोटे छोटे तुकडे करून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटे कमी जास्त साईज करू शकता. मी थोडेसे मोठेच ठेवते. अगदी हेल्दी असतात हे. जसे पनीरचे आपण बटर मसाला बनवतो अगदी तसाच आहे. सोया पनीरपासून हे आपलं बनवतात. हे असे सॉफ्ट क्यूब आपले तयार आहेत. आता अगदी पनीरसारखेच दिसणारे पण अगदी हेल्दी आहेत. मसालाही तयार आहे. आता त्यात आपण थोडंसं प्युरीचंच पाणी मी घालते. गरम घातलं तरी चालेल, त्यामुळे फ्लेवर टिकून राहतो चांगला. आता थोडी गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवते व चांगला उकाळा घ्यायचा. उकाळा आलाय. आता त्यानंतर आपण फ्राय केलेले हे टोफूचे तुकडे घालूयात आणि ढवळून घेऊयात. आता वरून आपण अशी चोळून घ्यायची कस्तुरी मेथी आणि घालायची. त्याच्याने छान फ्लेवर येतो अजून. आणि मंद आचेवर आपण 5 मिनिटं शिजवायचं. वरतून कोथिंबीरने गार्निश करायचं. तर मंडळी, तयार आहे अगदी हॉटेलसारखी पण हेल्दी आणि टेस्टी टोफू म्हणजे सोया पनीरचा बटर मसाला. तुम्ही पण नक्की बनवून बघा. आवडली असेल रेसिपी तर लाईक शेअर करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच मस्त रेसिपी घेऊन. धन्यवाद.